मस्त विकासा फ्लेवर आलेला आहे. रत्नागिरी रायगड स्पेशल दम बिर्याणी. आता मस्त आता केलं तर तयार झालेला आहे रत्नागिरी रायगड स्पेशल दम बिर्याणी. मस्त असा कलर आला मी ऑरेंज कलर, रेड कलर आणि कांदे. तर या सगळी खायला कसा कलर आला इथं. कॅमेरा यायला पाहिजे व्यवस्थित. मिक्स केलीस काय त्याला पहिले हे करायचं म्हणून तसं. जस्ट आता पाणी उकळत घातले आणि मग घातले नाही ठेवले. उकळत ठेवले. हे सगळं खडा मसाला आहे. हे काय साई जिरा, दालचीन, लाल फूल, जायपत्री बोलतात काय बोलतात, लवंग आणि मिरी. अच्छा. लवंग, मिरे, हिरवी इलायची आणि मोठी इलायची, मसाला इलायची, हे सगळं त्याच्यात टाकायचं. आज खास स्पेशल होणार आहे. तर थंबनेलवर बघितलं असेल काय आम्ही घेतले बनवायला, सांगायची गरज नाही. जिरा तेल पण टाकले तेव्हा भात मोकळा होईल. त्याला शूटिंगला सांभाळून करावं. त्याला आणखी कॅमेरा स्टँड नाही माझ्याकडे. हाताने मला मोबाईल हातात पकडून शूट करावं लागेल. तर उद्या आहे गटारी. मीठ चांगला उकळ घ्यायचा. सोमवार असल्यामुळे एक दिवस आता उकडत राहतो. तर मस्त एक उकडत खायला ब्राऊन कलर आला त्याचा. कलर आला ना मसाल्यांचा. हा मस्त की बॉईल झालं. आता हे तांदूळ टाकायचं. आणि हे धुवून घेतलेले बासमती चावल आता टाकायला घेऊया. मस्त आहे की आले कलर. हलक्या हाताने घालायचं जरासं. हलक्या हाताने घालायचं, जास्त नाही घालायचं. आता पण उकळी होईल. मस्त कुठल्या तरी नाण्यात आलंय. जास्त कॅमेरा हिट मारला. कांदे घेतले तर कापायला. तर चिकनला मस्त की पेस्ट केलंय. तर चिकन दही पण टाकलेलं आहे. दही, मसाला, तिखट मसाला, जिरा पावडर, धना पावडर आणि बिर्याणी मसाला, बिर्याणी आणि मीठ. मस्त की असं पेस्ट झालं. आम्ही दुपारीच ठेवलं. दुपारीच ठेवलेलं. मस्त काय पेस्ट झालं. इथं मस्त कांदा कापला आणि टोमॅटो पण कापले इथे. तर दही घेतला मुले तर टोमॅटो कमी घेतला आम्ही. दही पण पेस्ट केला मी म्हणून टोमॅटो कमी. आता 1 चम्मच, 2 चम्मच, मला भरपूर लागतील. 3 चम्मच झाले. अजून लागतील या.
आणि दुसरीकडे मस्त शिजते ते भात, वरती पण येते. झूम करून ते कॅमेऱ्याची क्लिअरिटी एवढी खास नसल्यामुळे ते नीट दाखवता येत नाही. हिंग टाकलेलं आता. लसूण आल्याची पेस्ट ह्याला लावलेली आहे. एक सांगून राहिलंच गेलं तर लसणाची पण पेस्ट लावलेली आहे. लसूण आला पेस्ट लावलेला आहे ह्या चिकनवर. त्याचा टोमॅटो घेतले टाकायला. कांद्याचा कलर मस्त आले. मीठ टाकलेलं आहे ना चिकन मध्ये. आणि इथं सगळं सफेद वरती आलं वाटतं. भात वरती आलं म्हणजे कॅमेरा दिसत पण नाही. कॅमेऱ्याची क्लिअरिटी पण डाऊन आहे त्यामुळे दिसत नाही. आणि मेन बात ते चिकन पेस्ट केलं तर लाल तिखट कमी टाकलेला, तर आम्ही यात जास्त टाकू. आणि आमच्या इथं तिखट खाणं जास्त माणसं असतात आगरी लोकांमध्ये. चिकन आणि आता चिकन घेतलं टाकायला मम्मीने, आणि मस्त असं कलर येईल मला वाटतं. चिकन बिर्याणी आयला मस्तपैकी कलर आहे. लाईट वाढवलीस ना मोबाईलची. आणि मोबाईलची पण स्पीड ऑन आहे म्हणून त्या लाईट जास्त आली मग क्लिअरिटी नाही. इथं वरती आलेला, आता दिसतंय भात वरती आलेला. भातावरती काय चिकन आहे. मेन बात ते किती आम्ही स्लो वरती करायचं काय, एकदम स्लो ठेवायचं बघा. आम्ही किती झाकण वरती पाणी आणि इथं भात मस्त वरती आहे आता. हा हे बघा मस्त पाणी पण घालायला लागले. गाळू होता आणि तिथं मस्त एखादं शिजेल चिकन. रत्नागिरी रायगड स्पेशल चिकन बिर्याणी. मस्त आले होते. तर दुसरं अँगल घेतलं, आता पाणी ओतलं इथं. भरते पाणी. हा पाणी खाली पडते ते. पाणी टाकायचं मस्त पैकी रे. इलायची तर मस्त पैकी असे सुकवले. बिर्याणी आता थंड करू आपण याला जरा. आणि तिथे एक दुसरीकडे चिकन शिजते. भेटूया 15,000 तुमचं चिकन बिर्याणी मस्त असे कलर आले लाल.
चिकन शिजलेलं आहे. आता काय टाकायचं? हे लाल कलर टाकायचं. कोथिंबीर टाकायची आता इथे. खूप सारी. आणि तळून घेतलेला कांदा. तळून घेतलेला कांदा आहे हा. टाकायचं. मस्त लागतं बिर्याणीमध्ये. मस्त असं कलर झालं. परत राहिलेलं भात. याला पण भात टाकायचा. हे टाकायला थोडंसं ते बिर्याणी चिकन बिर्याणी मसाला टाकायचा. मला भात टाकला त्याच्यात. राहिलेलं भात. मस्त असं थंड पण मस्त करून घेतलंय बासमती. आता मस्त आता केलं. आता एकच गोष्ट बाकी आहे. एकदा कोथिंबीर टाकायची भरपूर. हे रत्नागिरी रायगड स्पेशल दम बिर्याणी रत्नागिरीची लाल करते. आहे ना. रत्नागिरी रायगडच्या एकत्र परत एकदा घेतले टाकायला मम्मीने कांदा. थोडं थोडं खाली टाकले ना. मस्त की आता कलर टाकायचा. कलर करायचे. हे आहे ते केशरी कलर आहे. केशरी कलर. तर आता मी घेतले तूप. किती चम्मच तूप? किती चम्मच टाकायचे? 1 चम्मच. 5-7ला पाहिजे. मोठा. थोडं थोडं करून साईड इकडे टाकून. हा मग तूप टाकता. तूप सगळंच टाकायचं. अजून भारी लागेल बिर्याणी. नेहमी टाकते मी. थोडं थोडं. मस्त विकासा फ्लेवर आलेला आहे. मस्त विकासा फ्लेवर आलेला आहे. रत्नागिरी रायगड स्पेशल दम बिर्याणी. तिकडे वाफेला. आता या कढईत घेतलंय मम्मीने. कढईत नाही, गॅसवरती इकडच्या याला. झाकण द्यायचं. कमी फ्लेम मध्ये शिजवायचंय. तर बघा आम्ही किती फ्लेम मध्ये मी शिजवतो. वरती पाणी. हवा नाही लागली. काय काय तर साईडला असं पीठ लावतं दम. ती दम बिर्याणी. मी साधी बिर्याणी घेतो ना. साधी दम बिर्याणी. तर तयार झालेलं आहे रत्नागिरी रायगड स्पेशल दम बिर्याणी. मस्त असा कलर आलाय. मी ऑरेंज कलर, रेड कलर आणि कांदे. तर या सगळी खायला. तो कसा कलर आला इथं. कॅमेरा यायला पाहिजे व्यवस्थित.
त्याला पहिले हे करायचं म्हणून तसं दिली एक साईड कलरचा मस्त भाग आलंय. दाखवायचा. तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. तर भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. बाय.